लता अगे लता हा? फुकणी दे की जरा. अगं फुकणी नाही माझ्याकडं. आणि मग चूल कशी पेटवतेस? सिलेंडर आहे ना. आणि तो परवडतोय वय तुला? अगं 3-3 गॅस सिलेंडर मोफत मिळणारी योजना आहे की. असं वय. अगं पण आता हे सरकार बदललं आणि ही योजना बंद पडली तर? म्हणून तर मी भाजप महायुतीलाच मत देणार. भाजप महायुती आहे तर 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणारी योजना आहे. त्या घरातले भावाचा मुलगा याचा मुलगा ते घराणी शाही नाही. आता मला सांगा, बाळासाहेब सक्रिय राजकारणात, उद्धव ठाकरे राजकारणात, शेंबड्या आणि आदित्य ठाकरे राजकारणात, त्याचाही भाऊ राजकारणात, हे नाही ते घराणी शाही. राणेंची उद्धव ठाकरे येतो आता कुठेतरी येणार आहे कोकणात, त्याला माहित नाही दुसऱ्याशी मी असणार आहे तिथे. त्यांनी घेतले ते दुसऱ्याशी आपली सभा होती, त्याची हिंमत आपल्यावर बोल एवढी कुंडली मला माहिती आहे ना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.